काय धरलास कॅमेरा असाच सरळ. हा कॅमेरामॅनची बायको कशी वाटणार कशी तू चल कॅमेरामन माती आणू चल बाबा मामा वरती तर अशा प्रकारे वाईन गावलेला ही काढीच नव्हती तरी आम्ही काढलं. पप्पा आळस करीत होते. आय आय मुंगळे पायात चावले मारण्याचे पावडर मारत आहे आधी. तर अशा प्रकारे वाईन गावलेला दिसता बुतुरा दिसतंय ना मी व्हॉट्स फॅन. तर वाईन गावला आमचा. तर नमस्कार मित्रांनो. हा बघा आज जमीन करताना आमका वाईन सापडला आमचा जुना होता तर हे बघा मोठ्याचा केलाय खय गावलेला हय होता. तर जमीन करताना आमचा जुना वाईन होता तर आज गावला होय ना रे. तर आम्ही काढला वाज कारण तर जमिनी खाली होता कारण कोण सडूचा नाही म्हणून ता काढला. आणि आता लोकांका म्हणजे असा जुना तर दिसत नाही त्यामुळे काढला. आणि या बघा सडूचा वाईन वाईन घ्या न वाईन वाईन वाईनात घालीन कुटीन म्हणतात या वाईन. तर आता आम्ही परत पुन्हा जमिनीत घालून सडूचं काम करूचं. माझी बायको करणार सोडूचं काम होय ना गो. वाईन काढूक आमची इरड गेली. आता काय कोण खावा आता कोण माझी बायको सडणार ना. कसं सडतात तुला माहिती आहे. वाईनात घालीन नि सड कुटीन म्हणतात तर हे वाईन कुठे म्हणता चांगला कुटीन म्हण बरोबर आहे. इंच्यान त्या काळी किती कुठल्या ना तो सडलं एकदा तरी. सडलं कधी चला आता जमीन खाना ती पटापटा दावा करूची ती काय माती टावेला. तर बघलास या बघा वाईन आज आम्ही काढला शोधून दगडी वाईन या दगडाचा. हो कसल्या दगडाचा या काळी तर आता माती लावली आता अंगठीने पुसणार तारामध्ये हो टावेल गावात आणू. या दगडाचा दगडी आहे या कसला काळी तर दगडाचा. पुष्पा तुमच्याकडे हा की बघ आमच्याकडे गावला. यो बघा या दगडी वाईन यो दगडी पाटू वाटा पाटूचो आणि या बघा जाता जाता वा आमच्याकडे. असे वस्तू मी जुने काढले शोधून सगळे पूर्वीपासून. आणि हे बघा नवीन नोट नवीन नाही जुनी नोट जुनी की मम्मी वाईन गावल्या होतं त्याबद्दल तुमचं काय मत आहे. वाईन गावल्याचा पुढचा सांगा मका. वाजूचा नाही वाजूचा आता वाजूचा यो वणिवडेकर भाचो यो लई लपाडा यो ए डायलॉग मार एक मार बा. वाईन गावल्याबद्दल काय वाटतंय तुला. काय तुझ्या प्रतिक्रिया मला जरा समजू दे. कोण आनंद होतोय याला आनंद होतोय. हा बघा या दोन माणसांका एकट्या खोलत नाही. ह्या जबरदस्त मोठो दगड आहे. चल तकडे राहून तू असं धर ढकल तकडे राहून खालचा सेंबड होत हे काही आमचे सदाच्या फिरवून आता हाती सापडत नाही. तसं नाही ग बाय. ए काही जाऊ नको मधी हात बापूला होय तर असं करता तुझं पाय वाजू ढोलकडे वाजायचं मकडे पण वाजवत तुझा ना तुझं तोंड बंद कर तुझं ढोल का पिटी आहे मगाशी असत तसा नको पलटी अल्टी मारीत राहुलच पाय बघत हळूहळू तांबियात टाकता लपडा पाय पा माझ्या बघ ह्याच्या काय करता घरा केला धुवून ठेवताना सोयून द्यावा हळू अर्धा बारदन घाली ठेवूया हळू नको तकडे ठेव कुठं हळू
हे काय हळू म्हणजे काय कळत नाही गडाव गडाव धाव काढायचा मग काय व्हायचा बायोगॅस खूप सगळा गाड्यात गापकन हे पडवी येत खाली असा दे. हे बघा पप्पा आणि मामा सरकारचं वाहन नेतात. आता दे हो, एवढा कोण नाही येतात. चला आता वाटी काय धरलास कॅमेरा असाच सरळ. हा कॅमेरेमनची बायको कशी वाटणार कशी. अशी अशी आहेत. तू चल कॅमेरा बंद माती आणून चल बाबा हे बघ मामा वरती म्हणून मी करी. तर अशा प्रकारे वाईन गावलेला ही काढीच नव्हती तरी आम्ही काढलं. पप्पा आळस करीत होते. आहे मुंगळे पायात चावले मरणाचे पावडर मारत आहे आधी. तर अशा प्रकारे वाईन गावलेला दिसता बुतुरा दिसतंय ना मी व्हॉट्स फाईन. तर वाईन गावला आमचा. आता किती दिवस बघित होतं वाईन काय तर गावला वाईन. तर ह्या तुमका दाखवलंय सडतत कसं सडतत कसं. तर आता बायको म्हणजे सांगात कसं सडतत. किती दिवस विचारते बायको कुठे ती सडण्याचं ट्रेनिंगला गेली. हवेला घ्यावा चला. तर सडण्याचा का आपणाला काय माहित नाही. तर आमची आई किंवा पप्पा सांगते कसा सडतात का. बायको का माझ्या काय माहित नाही. मी मस्करी करीत होते. हां तर फास्ट असते. बाय बाय वाईन गावला. तुमची आहे